नमस्कार. आज आपण बनवणार आहोत शेपू चुक्याची मुगदा भाजी. ती कशी करायची ते आपण पुढे पाहूया. कढई गरम झालेली आहे. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकत आहे फोडणी देण्यासाठी. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी टाकल्यानंतर अर्धा चमचे जिरे. जिरे छान तडतडले की आपण त्याच्यामध्ये लसणाचे खांड आणि लसण अद्रक पेस्ट टाकून घेऊया. मी 2 ते 3 बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. त्या आता याच्या फोडणीमध्ये ॲड करूया. पाव चमचा हिंग टाकूया. अर्धा चमचा धने जिरे पूड. पालेभाज्या करते वेळेस तेल हे थोडं जास्तीच लागतं, त्याच्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. 1 चमचा मी लाल तिखट टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण याच्या आधी 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी 1च चमचा तिखट वापरत आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली. थोडीशी हळद घालूया. थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. कच्चे असतील तर कच्चेही घातले तरी चालतात, भाजलेले घातले तरी चालतात. आता हे मिक्स करून घेऊया. अगदी चवीपुरतं मीठ घालूया. मी अर्धी जुडी चुका घेतलेला आहे आणि अर्धी जुडी शेपू घेतलेली आहे. ही भाजी मी समप्रमाणातच घेतलेली आहे. आता खमंग अशी फोडणी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये ही धुवून घेतलेली भाजी आपण घालून घेऊया. हे अशी एकजीव करून घ्यायची भाजी. गॅसची फ्लेम ही मोठी करूनच ही भाजी एकजीव करून घ्यायची आहे. ही चुका शेपू फोडणीमध्ये एकजीव झालेला आहे. आता मी याच्यामध्ये गरम पाणी घालत आहे. ह्या भाजीला तुम्ही गरम पाणीच वापरा, जेणेकरून भाजीची चव जाणार नाही. 1-1.5 ग्लास साधारण मी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जर ह्या भाजीमध्ये साखर आवडत असेल तर चिमूटभर साखर घालून घ्या. मी घातलेली आहे. भाजीला आंबट गोड तिखट चव छान लागते साखर टाकल्यामुळे. तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर तुम्ही 1 गुळाचा खडा घातला तरी चालेल. ही उरलेली कोथिंबीर आता घालून घेऊया आणि साधारण 10 मिनिट आपण ही भाजी झाकून ठेवूया. ही भाजी साधारण 10 मिनिट शिजण्यासाठी आपण झाकून ठेवूया. ही भाजी कमी गॅसवरच शिजून घ्यायची आहे. शेपूच्या भाजीला शिजायला जास्ती टाईम लागतो, त्याच्यामुळे आपल्याला ही झाकून शिजून घ्यायची आहे भाजी. ही मस्त अशी वाफाळलेली आहे भाजी. आता आपण याच्यामध्ये चणा डाळीचं पीठ ॲड करून हाटून घेऊया. प्रथम आपण गॅसची फ्लेम ही मोठी करायची, जेणेकरून आपल्या गाठी होणार नाहीत भाजी हाटते वेळेस. आता हे असं आपण हाटून घेऊया काडीने. गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवून हाटून घ्यायची आहे ही भाजी. तुम्हाला जितकी घट्ट पातळ आवडते तशी तुम्ही हाटून घ्या. मला ही भाजी हाटण्यासाठी अर्धी वाटी पीठ लागलेलं आहे. भाजी जर हाटते वेळेस तुमच्या भाजीमध्ये जर गाठी झाल्या तर तुम्ही अशा चमच्याच्या साहाय्याने त्या फोडून घेऊ शकता. बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही, त्यांनी असा शेपू आणि चुका घालून जर हाटून मुगदा भाजी तयार केली तर खूप छान तयार होते ही भाजी. ही अशी 3 साहित्य घालून केलेली भाजी खूप छान लागते. ही भाजी मस्त अशी शिजलेली आहे. ती मी आता सर्व करीत आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते. शक्यतो ही भाजी तुम्ही भाकरीसोबतच खावा. मी ही बाजरीची भाकरीसोबत ही भाजी सर्व केलेली आहे.